मंडळी, तुमचं आपल्या आगरी स्पाइस या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे भेंडीची सुकी भाजी। त्यासाठी लागणारे साहित्य आहे, भेंडी घेतलेत मी अर्धा किलो, हे आलं लसूण मिरची त्याची पेस्ट घेतले, थोडीशी हळद लागणार आहे आपल्याला, थोडा मसाला गरम मसाला लागणार आहे, मीठ लागणार आहे आणि सुकं खोबरं भाजलेलं। तर आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तर आता आपला तेल टाकलं आहे, त्यामध्ये आपण भेंडी टाकून घेणार आहे। ही भेंडी आपल्याला मिक्स करून घ्यायची। तर आता आपल्याला ही मीडियम फ्लेमवर 5-7 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे। तर आता आपली 5-7 मिनिटं झाली आहे। त्यामध्ये आपण आता लगेच हळद टाकून घेणार आहे। त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकून घ्यायची। आणि अर्धा चमचा आपल्याला हा मसाला पण टाकून घ्यायचा। आणि हे आपण मिरची लसूणची पेस्ट बनवलेली आहे, तीही आपल्याला टाकायची। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला। ही भेंडी आपल्याला तेलावरच आधी खूप परतून घ्यायची आहे आणि नंतर सगळं साहित्य टाकायचं। त्यामध्ये आपण आता हे भाजलेलं खोबरं पण टाकून घेऊया। आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं। हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मंद गॅसवर 5 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं। तर आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत, बघूया। आपली भेंडी झालेली आहे, त्यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेऊया। आणि आता गॅस बंद करून घेऊया आणि बाउलमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला। तर आता आपली ही भेंडीची सुकी भाजी म्हणून तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।